त्याचप्रकारे आता डीएडचं आंदोलन झालं. एक गोष्ट खेदाने सांगावीशी वाटते की 2018 मध्ये पदवीधरला जे आमदार झाले होते निरंजन डावखरे, ते एवढं मोठं जिल्ह्यामध्ये प्रश्न असून सुद्धा, पदवीधरांचा प्रश्न असून सुद्धा त्यांनी तिथे ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये ते इथे कुठेही दिसले नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये पदवीधरच्या इलेक्शनला जास्तीत जास्त मतदार नोंदणी आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून करणार आहोत. पुढच्या वर्षी जरी ते इलेक्शन असलं तरी त्याची मोर्चे बांधणी आम्ही आतापासूनच करणार आहोत. आणि जास्तीत जास्त मतदार नोंदणी पदवीधरसाठी कशी करता येईल, गावागावातून पदवीधरांची नोंदणी कशी करता येईल. पण एवढं मोठं आंदोलन होत होतं, आमच्या जिल्ह्यातील पदवीधरांना चिरडलं जात होतं, तरी आमदारांनी ते ढुंकून पण पाहिलं नाही. ही एक गोष्ट आम्ही इथे खेदाने मांडतोय. त्याचप्रकारे शिक्षण मंत्र्यांनी हवा तसा प्रतिसादही दिला नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात युवा सेना एक ताकदीनिशी उतरणार आणि येत्या काळामध्ये लवकरच आम्ही आमचे युवा सेना प्रमुख आदित्य साहेब असतील किंवा वरुण सरदेसाई असतील, त्यांची जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आम्ही येत्या काळामध्ये भेट घेत आहोत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.